आपण पहिल्या जीवट मिरची घेतली, लाल तिखट, वरून लसूण, जिरी एवढी पाट्यावर वाटायची आणि वाटल्यानंतर आपण ती पिठामध्ये घुसळायची आणि मग आपल्याला पाहिजे असं पीठ मळायचं. कोणाला पातळ लागतं, कोणाला घट लागतं. आणि मीठ मिरची बरोबर जर झाली तर शेंगोळी तुटणार नाहीत. आणि जर आळणी जर झाली, मीठ जर कमी असलं तर त्याचं तुकडं होतात. म्हणून आपल्याला प्रमाण माहिती असेल. आता प्रत्येक बाईची ज्याची त्याची पद्धत वेगळी असते करण्याची. आणि मग ते मळल्यानंतर मग त्याचं ते वळायची शेंगोळी आणि मग वळल्यानंतर चूल पेटवायची, चुलीवर आधण ठेवायचं आणि मग त्याला उकळी आली का मग थोडं तेल टाकायचं आणि मग ती शेंगोळी त्याच्यामध्ये सोडायची. आणि मग सोडल्याच्या नंतर जरा शिजली का मग आपल्याला पाहिजे असं त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचा. आपल्याला घट्ट पाहिजे असलं तर जास्त टाकायचा, कमी पातळ पाहिजे असलं तर कमी टाकायचा.